ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे। सॉरी। हरि बोल। हरे कृष्णा। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर वंदन। श्री श्री गौर निताई यांच्या चरणी सादर वंदन। श्री शिला प्रभुपाद यांच्या चरणी सादर वंदन। श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर वंदन। श्री रामानिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादर वंदन। आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। तर श्लोक 9 याच्याकडे आपण वळतो आहे। श्लोक 8 मध्ये आपण काय बघितलं, कोण सांगू शकेल? थोडक्यात छोट्या कन्क्लुडिंग याच्यात छोटा श्लोक होता। येस, कोण सांगेल? श्लोक क्रमांक 8। हरे कृष्णा। मिनल माताजी, दोघी मिनल माताजी, तेजल माताजी, उल्का माताजी, विमल माताजी। येस, काय बघितलं आपण 9व्या अध्यायामध्ये? अर्चना माताजी, कोण सांगू शकेल? हरे कृष्ण माताजी। हरे कृष्णा। आपल्याला आपल्या मनाला प्रशिक्षित करून त्याला आधी आपला मित्र करून घेतलं पाहिजे। बरोबर. आपल्या मनाला म्हणजे आपल्या मनाला वळण लावलं पाहिजे की त्याला कायम कृष्णाचं स्मरण राहिलं पाहिजे, म्हणून त्याची सुरुवात आधीपासूनच केली पाहिजे। आणि ती केली पाहिजे त्याच्यासाठी श्रवण केलं पाहिजे, म्हणून भगवंतांच्या त्याच्यासाठी आधी श्रवण केलं पाहिजे। गुण रूप लीला आपल्या जिभेला कृष्ण कथा बोलण्याची किंवा कृष्ण प्रसाद खाण्याची सवय केली पाहिजे, म्हणजे तसं प्रशिक्षित केलं पाहिजे। अगदी बरोबर, खूप छान. म्हणजे मनाला प्रशिक्षित करणं महत्वाचं आहे। खूप छान. हरी बोल. हरे कृष्ण माताजी। आणि वृंदावन अशा सारख्या ठिकाणी राहिलं पाहिजे। अगदी बरोबर. माताजी, वृंदावन आणि व्रजभूमी दोन्ही वेगवेगळं आहे का? नाही, व्रजभूमी त्यालाच म्हणतात. म्हणजे वृंदावनातलीच तो जो भाग आहे, आज आपण त्याच्यावर येणार आहोत, म्हणजे त्यालाच व्रज असं म्हटलेलं आहे। म्हणजे दोन वृंदावनाच्या ज्या वेगवेगळे अयोध्याचा भाग दोन आहे, वेगवेगळी नाहीयेत ना, नाही एकच आहे, एकाच व्रजभूमी ठिकाणी। म्हणजे त्यालाच म्हणतात. येस. म्हणजे महाराष्ट्रात एखादं गाव तशापैकी व्रजभूमीत ते वृंदावन असं आहे का? व्रजभूमी, हा, म्हणजे वृंदावनातलं अरण्यच वृंदावनातलं, पण व्रज म्हणजे वृंदावनातल्या व्रजवासी आपण म्हणजे म्हणतो ना, हा, वृंदावनातले वासी, तसं तिथे म्हटलंय माताजी. म्हणजे त्या दिवशी नाही जाणवलं, पण नंतर वाचलं त्यावेळेला वाटून गेलं की व्रजभूमी वेगळी आहे आणि वृंदावन वेगळं आहे का? नाही, वृंदावन आणि व्रजभूमी मोस्टली तरी एक आहे. मी त्याचे काही संदर्भ कारण त्यांनी सांगितलं क्षेत्रफळ वगैरे त्याचं किती आहे ते. हो हो, एक्झॅक्टली, तेच म्हणूनच एकच. म्हणूनच म्हटलं की महाराष्ट्रातलं एखादं गाव तसं त्या व्रजभूमीतलं वृंदावन असं आहे का? एक सेकंड, माताजी सांगते मी. म्हणजे महाराष्ट्रातलं एखादं शहर तसं ठाणे, पुणे, मुंबई हो, असं एक्झॅक्टली मी तोच संदर्भ यांच्यात तशापैकी दिलेला आहे. हा तर मी तो तशापैकी वृंदावन हे गाव म्हणजे मोठं गाव असं येस त्यातलं का? येस येस येस. हा, व्रजभूमी हा एक प्रदेश आहे माताजी, आणि मी तेच कन्फर्म केलं. तर व्रजभूमी म्हणजे साधारण ते एकमेकांच्या जवळचेच आहेत, परंतु व्रजभूमीमध्ये वृंदावन, मथुरा म्हणजे आपण जे जे म्हणतो ना, तर त्या या सगळ्या म्हणजे या प्रदेशामध्ये आहेत.
आणि म्हणून त्याच्यातलं म्हणून वृंदावन नाव महाराष्ट्रात टाकलं. जी जशी वेगवेगळी हा शहरं आहेत प्रदेश आहे तो एक तशापैकी व्रजभूमी म्हणजे ब्रजभूमी हा प्रदेश आणि प्रदेश आहे. त्याच्यात वृंदावन हे एक वृंदावन एक सिटी शहर आहे. येस येस माताजी बरोबर. म्हणजे जवळ जवळच आहेत एकमेकांना हा जोडलेले, पण तरी पण ते वेगवेगळे आहेत. म्हणजे तिथे प्रदेश का भक्तांनी असल्याने निवास करावा असं त्याच्यात दिलंय त्यांनी अगदी म्हणून म्हटलं. बरोबर अगदी बरोबर. म्हणूनच मी कन्फर्म केलं की जवळजवळचे आहेत, ऑलमोस्ट समजलं, पण तरी पण ते ब्रजभूमी हा प्रदेश आहे जिथे वृंदावन हे शहर आहे. आणि त्याप्रमाणे त्याच्यातला डिफरन्स आहे माताजी. ठीक आहे. हम्म. हरे कृष्ण. शबस. खूप छान. आणि त्या व्रजभूमीत आपण एखाद्या साधकाकडे जाऊन तिथे त्याच्या अनुसरण केलं पाहिजे. अगदी बरोबर अगदी बरोबर. ब्रजभूमीतल्या ते आपल्याला 8व्या श्लोकामध्ये बघितलं. पुढे जाऊन आज आपण खूप सुंदर पुढे म्हणजे जे राधाकुंड आणि जो माधुर्य रसाविषयी जे आपण 8व्या श्लोकामध्ये आपण जो शेवट बघितला की ज्या माधुर्य ते श्लोकामध्ये आपण रस भक्ती पाहिले काही. हा की जे रस आहेत आणि त्या रसांपैकी कशा प्रकारे, तर याच्यापैकी जसं म्हटलेलं आहे की सख्य रसामध्ये बलदेव आहे, श्रीदामा आहेत, सुदामा आहेत, त्यांच्याप्रमाणे मित्रांप्रमाणे होतो. वात्सल्य रसात एखाद्याला नंद किंवा यशोदा मातेप्रमाणे होत आहे, तेव्हा माधुर्य रसामध्ये एखाद्याला श्रीमती राधाराणी किंवा ललितासारख्या तिच्या सखी किंवा रूपरती मंजिरीप्रमाणे होता येते. हेच भक्तिविषयक समस्त उपदेशांचं सार आहे. आणि म्हणूनच शेवटच्या आपण वाक्यातलं सुद्धा थोडस जरा मला म्हणजे लक्षात नाही आलं हा की तिच्या सखी अथवा रूप आणि रतीसारख्या मंजिरींप्रमाणे होता येते. हा म्हणजे ना या मंजिरी माताजी, सखी मंजिरी या ज्या आहेत ना, म्हणजे ज्या राधाराणीचं दास्यत्व म्हणजे हे ज्या आपण म्हणतो ना सख्या ज्या आहेत या राधाराणीच्या सख्या आहेत. मंजिरी म्हणजे आपण या त्यांचं आध्यात्मिक रूपच. मग आता या रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी यांचं सुद्धा एक मंजिरी रूप आहे. म्हणजे हे वृंदावनातलंच आहे. आणि त्याप्रमाणे सखी आणि मंजिरी यांच्या स्वरूपामध्ये आपण भगवंतांशी एकत्र होऊ शकतो. आणि म्हणूनच जो माधुर्य रस की ज्यामध्ये गोपिका सगळ्या ज्या भगवंतांच्या जवळ आहेत, त्याच्यापैकी राधाराणी ही भगवंतांची सगळ्यात लाडकी गोपिका आहे आणि जिच्याबरोबर रासलीला. आणि त्याच्यामुळेच आपण जाऊन आजच्या याच्यामध्ये अजून उलगडा होईल माताजी तुम्हाला. ठीक आहे बर बर आपण. येस बर. येस. तर या माधुर्य रसाचा आपण थोडं संक्षिप्त बघायचा प्रयत्न केला की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की रागानुगा भक्ती जी असते की या अवस्थेत वृंदावनातील एका पार्षदाच्या पदचिन्हांचं अनुगमन करू शकतो. याला रागानिगा म्हणजे की त्याप्रमाणे आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जे अनुसरण करतो. शांत रसामध्ये रागानुगा भक्ती करताना भक्ताला श्रीकृष्णाची गाय किंवा श्रीकृष्णाची छडी किंवा त्यांच्या हातातील मुरली व्हावंसं वाटतं. त्याला त्याच्या गळ्यातील फूल व्हावंसं वाटतं. हे सगळे शांत रस आहेत की जे भगवंतांच्या अगदी निकट आहेत आणि जे भगवंतांची त्याप्रमाणे निर्जीव बनवून सेवा करता आहेत ते शांत रस आहेत. दास्य रसामध्ये चित्रक, पदक किंवा रक्तक या दासांच्या पदचिन्हांचं अनुगमन करतो की हे जे दास्यत्व भगवंतांचं स्वीकारतात, जे आपण प्रभूंचं दास्यत्व जे हनुमानाने केलेलं आहे त्याप्रमाणेच. आणि वात्सल्य रसात एखाद्याला नंद आणि यशोदाप्रमाणे होता येते. आणि तसंच माधुर्य रसामध्ये ज्या गोपिका आहेत, त्याच्यानंतर ज्या ललिता, विशाखा सखी आहेत आणि ज्या मंजिऱ्या आहेत, तर त्याप्रमाणे निश्चितच आपल्याला होता येतं. आणि हे भक्तिरसाच्या म्हणजे हे भक्तिविषय जेव्हा आपण भक्तिरसामृत सिंधू बघू ना, तर तेव्हा हे अजून सखोल आहे. तर निश्चित आपण यामध्ये उपदेशाच्या दृष्टीने याचं वर्णन केलेलं आहे. पण जेव्हा आपण प्रत्यक्ष रागानुगा भक्ती बघू आणि साधना भक्ती म्हणजे प्रत्येक या भक्तीचं जेव्हा आपण डिटेलमध्ये वर्णन बघू ना, तेव्हा आपल्याला निश्चितच या गोष्टी लक्षात येतील. ठीक आहे. सो आपण श्लोक 9 घेऊया. वैकुंठांजनितो वरा मधुपुरी तत्रापि रासोत्सवात् वृंदारण्यमुदार पाणिरमणात् तत्रापि गोवर्धनः राधा कुण्डमिहापि नौकुलपतेः प्रेमामृताप्लावनात् कुर्यादस्य विराजतो गिरितटे सेवां विवेकीनकः. शब्दार्थ बघूया आपण थोडे याच्यातले. तर खूप सुंदर हे श्लोक आहेत जिथे आपण हळूहळू ज्याप्रमाणे भगवंतांचा जो माधुर्य रस आहे की ज्याचं वर्णन चैतन्य चरितामृतामध्ये आणि भागवतामध्येही ज्याचं कथन आहे की या गोष्टीला आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये ते जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इथे आपण शब्दार्थ बघताना बघूया. वैकुंठापेक्षा जनिता जन्म घेतल्यामुळे वरा श्रेष्ठ मधुपुरी मधुरा नामक दिव्य नगरी तत्र अपि त्यापेक्षा श्रेष्ठ रास उत्सवात रासलीला केल्यामुळे
वृंदावनाचे अरण्य उदार पाणी भगवान श्रीकृष्णांच्या रमणात भगवान श्रीकृष्णांच्या उदार पाणी भगवान श्रीकृष्णांच्या रमणात विविध प्रेमलीलांमुळे तत्र अपि यापेक्षा श्रेष्ठ गोवर्धन हा गोवर्धन पर्वत राधाकुंड नावाचे ठिकाण इह अपि यापेक्षा श्रेष्ठ गोकुलपते गोकुळाचे पती श्रीकृष्ण प्रेम अमृत दिव्य प्रेमाच्या अमृताचा आपला वनात पूर आल्यामुळे कुर्यात करीत असत अस्य या स्थळाची राधाकुंडाची विराजतः स्थित असलेल्या गिरीतटे गोवर्धन गिरीच्या पायथ्याशी सेवा विवेकी बुद्धिमान न नाही आणि कहा कोण. तर भाषांतरामध्ये आपण अनुवाद बघतो आहोत. अनुवाद शिला प्रभुपाद द्वारा. शिला प्रभुपाद की जय. मथुरा नामक पवित्र नगरी वैकुंठापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण तिथे भगवान श्रीकृष्णांनी अवतार घेतला होता. मथुरा नगरीपेक्षा वृंदावनाचं दिव्य अरण्य श्रेष्ठ आहे, कारण श्रीकृष्णांनी तिथे रासलीला केली होती. आणि वृंदावनापेक्षा श्रेष्ठ गोवर्धन पर्वत आहे, कारण श्रीकृष्णांनी आपल्या दिव्य हातांनी तो वर उचलला होता आणि त्या ठिकाणी अनेक प्रेमलीला रचल्या होत्या. या सर्वांपेक्षाही श्री राधाकुंड श्रेष्ठ आहे, कारण ते ठिकाण गोकुलपती श्रीकृष्णांच्या प्रेमामृताने तुडुंब भरून गेले आहे. मग असा कोणता बुद्धिमान मनुष्य आहे जो गोवर्धन पर्वताच्या पायथ्याशी स्थित असलेल्या त्या दिव्य राधाकुंडाची सेवा करणार नाही. तात्पर्य कोणाला वाचायचे. खूप सुंदर. याचा कसं आहे ना, हे जाणण्याचा आध्यात्मिकरित्या, जसं हे आध्यात्मिक जगत आणि भौतिक जगतामधला आपण फरक भगवद्गीतेमध्येही जाणलेला आहे, की भौतिक जगत हे कसं आहे की हे च्युत आहे, म्हणजे आणि आध्यात्मिक जगत हे अच्युत आहे. आणि जिथे अक्षर म्हणजे क्षर आणि अक्षर, की ज्याप्रमाणे जिथे कोणीही फॉलिएबल जीव म्हणजे पतन असलेले जीव नाही जगत, जे आपण या अपराशक्ती म्हणजेच भौतिक शक्तीमध्ये बघतो, पण इथेच या आध्यात्मिक शक्तीमध्ये निश्चितच सगळे पतित निश्चितच एक अतिशय काय म्हणतात पावन असे जीव आहेत. आणि ते अक्षर म्हणजे कुठल्याही प्रकारच्या या म्हणजे म्हणतो ना आपण की ज्याप्रमाणे च्युत की कुठलाही फॉलन म्हणजे पतित जीव तिथे नसतात कुठल्याही प्रकारचे. आणि म्हणून हे आध्यात्मिक जगत कसं आहे, भौतिक जगत कसं आहे, याचं थोडक्यात सुद्धा वर्णन इथे आपल्याला दिलेलं आहे. कोणाला वाचायची इच्छा आहे? मी वाचू माताजी? वाचा माताजी. येस, मीनल माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शील प्रभुपाद द्वारा. शील प्रभुपाद की जय. तात्पर्य. आध्यात्मिक जगत वैकुंठ लोक भगवंतांच्या संपूर्ण सृष्टीच्या 3/4 इतके पसरले आहे व हा प्रदेश सर्वोत्तम समजला जातो. भौतिक जगताहून आध्यात्मिक जगत स्वभावतःच श्रेष्ठ आहे. तथापि मथुरा आणि आसपासचा प्रदेश हा जरी भौतिक जगात प्रकट होत असला तरी त्याला वैकुंठापेक्षा श्रेष्ठ समजले जाते, कारण स्वयं पुरुषोत्तम भगवान यांनी तिथे अवतार घेतला होता. वृंदावनाच्या अंतर्गत भागातील अरण्य मथुरेपेक्षा श्रेष्ठ मानले जाते, कारण तिथे भगवंतांच्या लीलांकरिता प्रसिद्ध असलेली तालवन, मधुवन, बहुलावन इत्यादी 12 वने आहेत. याप्रमाणे वृंदावन अरण्याचा अंतर्भाग जरी मथुरेपेक्षा श्रेष्ठ मानला गेलेला असला तरी या वनाहून गोवर्धन पर्वत श्रेष्ठ आहे, कारण श्रीकृष्णांनी देवांचा राजा इंद्र याने क्रोधित होऊन केलेल्या मुसळधार पावसापासून ब्रजवासियांचे रक्षण करण्यासाठी आपल्या कमळासारख्या हाताने गोवर्धन पर्वताला छत्रीसारखे उचलले होते. या गोवर्धन गिरीवर श्रीकृष्ण आपल्या गोपमित्रांसह गायी चरतात व तिथेच ते आपल्या प्रियतम श्री राधेसह माताजी स्क्रोल राधेसह प्रेमलीला करतात. गोवर्धनाच्या पायथ्याशी असलेले राधाकुंड वरील सर्वांहून श्रेष्ठ आहे, कारण या ठिकाणी कृष्ण प्रेम तुथडी भरून वाहते. उच्च कोटीचे भक्त राधाकुंडाजवळ निवास करण्यास प्राधान्य देतात, कारण हे स्थळ राधा आणि कृष्ण यांच्या रतिविलासांच्या अनेक स्मृतींचे स्थान आहे. चैतन्य चरितामृत मध्यलीला सांगितले आहे की जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू ब्रजभूमीच्या दर्शनास प्रथम आले तेव्हा त्यांना राधाकुंडाचे नेमके स्थान सापडत नव्हते. याचा अर्थ असा होतो की
चैतन्य महाप्रभू राधा कुंडाचे निश्चित स्थान शोधित होते. शेवटी त्यांना ते पवित्र ठिकाण सापडले आणि तिथे एक लहानसा तलाव होता. त्यांनी या लहान तलावात स्नान केले व आपल्या भक्तांना सांगितले की वास्तविक राधाकुंड तिथे आहे. त्यानंतर रूप आणि रघुनाथ इत्यादी 6 गोस्वामींच्या नेतृत्वाखाली श्री चैतन्य महाप्रभूंच्या भक्तांनी तो तलाव खणला. सध्या तिथे राधाकुंड नावाचा मोठा तलाव आहे. श्री चैतन्य महाप्रभूंना राधाकुंडाचा शोध लागावा अशी तीव्र इच्छा होती आणि म्हणून रूप गोस्वामींनी राधाकुंडाला सर्वाधिक महत्व दिले आहे. मग राधाकुंड सोडून इतर ठिकाणी राहण्याचा प्रयत्न कोण करेल? दिव्य बुद्धिमत्तेचा कोणीही मनुष्य असे करणार नाही. परंतु राधाकुंडाचे महत्व इतर वैष्णव संप्रदायांना समजता येणार नाही. तसेच श्री चैतन्य महाप्रभूंची भक्ती करण्यात ज्यांना स्वारस्य वाटत नाही असे लोक राधाकुंडाचे आध्यात्मिक महत्व आणि दिव्य स्वरूप समजू शकणार नाही. म्हणून गौडीय वैष्णव किंवा भगवान श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभूंचे अनुयायी विशेष करून राधाकुंडाची आराधना करतात. हरे बोल. हरे कृष्ण. धन्यवाद माता. हरे कृष्ण. धन्यवाद. लहान श्लोक आहे हा, पण खूप सुंदर त्याच्या वर्णन आहे. तर हे भगवंतांच्या रासलीलेचं वर्णन आहे आणि खूप सुंदर याचं वर्णन केलेलं आहे की भगवंतांची ही जी स्थानं, जे आपण गोलोक वृंदावनामध्ये कसं बघितलं, गोलोक चार्ट जेव्हा आपण बघितला तेव्हा काही स्तर बघितले की कशा प्रकारे गोलोक वृंदावन, वैकुंठ, अयोध्याधाम, कैलासधाम, म्हणजे कैलासधाम, अयोध्याधाम आणि त्याप्रमाणे मग गोलोक वृंदावन जे सर्वात श्रेष्ठ आहे. तर इथे म्हटलेलं आहे बघा की श्रीकृष्णांनी तिथे रासलीला केली होती आणि वृंदावनापेक्षा गोवर्धन पर्वत हे श्रेष्ठ आहे, कारण श्रीकृष्णांनी आपल्या दिव्य हातांनी तो वर उचलला होता. आता वृंदावनामध्ये रासलीला केली होती, त्यामुळे वृंदावन श्रेष्ठ आहे. त्या वृंदावनामध्येच गोवर्धन पर्वत, जिथे इंद्र जो कोपला होता आणि ज्यांनी त्या मुसळधार पाऊस तिथे, कारण पर्वताची पूजा करा आणि इंद्राची पूजा करू नका हे जेव्हा नंद महाराजांना भगवंतांनी सांगितलं तेव्हा त्याप्रमाणे त्या इंद्र कोपित झालेले होते आणि त्यांनी तो मुसळधार पाऊस पाडला आणि त्या खाली सगळ्या वृंदावनवासींचं लक्षण भगवंतांनी 7 दिवस 7 रात्री आपल्या कळमळीवर गोवर्धन पर्वत उचलून धरलेला होता. आणि म्हणूनच अशा या दिव्य हातांनी तो उचललेला होता. श्रीकृष्णांनी आपल्या दिव्य हातांनी तो वर उचलला होता व त्या ठिकाणी त्यांनी अनेक प्रेमलीला रचल्या होत्या. या सर्वांपेक्षाही श्री राधाकुंड श्रेष्ठ आहे, कारण ते ठिकाण गोकुलपती श्रीकृष्णांच्या प्रेम अमृताने तुडुंब भरून गेले आहे. मग असा कोणता बुद्धिमान मनुष्य आहे जो गोवर्धन पर्वताच्या पायथ्याशी स्थित असलेल्या या दिव्य राधाकुंडाची सेवा करणार नाही? राधाकुंड म्हणजे जे भगवंतांच्या निकट, जसं म्हटलं ना की गोप गोपिका, की तो भाव जो आहे, आता आपण जेव्हा रस बघितले गेले याच्यामध्ये, जो वात्सल्य रस, साख्य रस, दास्य रस आणि शांत रस आणि मग हा माधुर्य रस, तो माधुर्य रस हा भगवंतांच्या ज्या निकट आहेत, म्हणजे हे वृंदावनवासी जे आहेत ना ते भगवंतांशी इतके निकट आहेत की मग यशोदा माताजींनी वात्सल्य रस, मग तिने भगवंतांना कोणी काही सांगितलं अरे प्रत्यक्ष परम भगवंत आहेत, तरी पण त्यांनी मायेने ती वात्सल्य भाव तिथे केलेला आहे. नंद महाराजांनी सुद्धा, की ज्यांच्या पोटी, मग ज्या वसुदेव देवकींच्या पोटी ते जन्माला आले आणि नंतर यशोदा मातेकडे जे घेऊन आलेले आहेत वसुदेव, त्यांना तिथेच ते त्यांचं सगळं बालपण आणि बाललीला त्यांनी रचलेले आहेत. आणि अशा या यशोदा मातेने, की मग तिच्यामध्ये ती त्याला रागवणार, उखळाला बांधून ठेवलं होतं, या सगळ्या लीला घडवलेल्या आहेत. आणि तो भाव होता, म्हणजे तो वात्सल्य भाव, की बघा एवढी कृपा भगवंतांची, की ज्या वसुदेव देवकींच्या पोटी, की ज्यांनी जन्म घेतला, जिथे भगवंत तिथे आलेले आहेत आणि प्रकट झालेले आहेत, आणि त्यानंतर या वृंदावनामध्ये जिथे भगवंतांचं पूर्ण बालपण आणि बाललीला केलेल्या आहेत. तर या प्रकारे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की हा माधुर्य रस म्हणजे वात्सल्य रस, अशा प्रकारचा हा जो रस आणि भाव जो आहे भगवंतांबरोबरचा, की ज्या गोप गोपिका की अगदी कशाचा विचार न करता भगवंतांसाठी तन मन धनाने त्या अगदी पूर्णपणे त्यांचं मन तिथे भगवंतांपाशी होतं. म्हणून त्यांनी ब्रह्मांना असं कंप्लेंट सुद्धा केलेली, माहिती का, तक्रार, की मग तुम्ही पापण्या सुद्धा, म्हणजे ज्यांनी ही दिव्य दृष्टी बनवली आणि हा जीवाची निर्मिती केलेली आहे, भगवंतांच्या अधिपत्याखाली ज्या ब्रह्मांनी या सृष्टीची निर्मिती केली, त्या गोपींनी ब्रह्मांना असं
त्यांना गाऱ्हाणं केलं की तुम्ही काय या पापण्या बनवल्या आहेत, कारण त्या पापण्या ज्या निमिष आपण म्हणतो ना की तेवढ्या क्षणासाठी त्या लावल्या तरी आम्हाला भगवंत दिसत नाहीत. इतका तो भाव आणि इतका तो माधुर्य भाव इथे आपण या गोपींचा बघायचा आहे. आणि त्या सगळ्यांमध्ये जी राधा राणी, जी भगवंतांची आल्हाददायक शक्ती, जी भगवंतांची आंतरिक आणि जी आनंद शक्ती, जी राधा राणी ती भगवंतांना सगळ्यात प्रिय, आणि तिचं जे स्थान आहे म्हणजे गोवर्धनापेक्षा सुद्धा काय श्रेष्ठ आहे आणि त्याच्याही पेक्षा काय श्रेष्ठ आहे, ही श्रेष्ठता आपल्याला इथे जाणायची. या प्रत्येक ठिकाणाचं जसं महत्व दिलेलं आहे आणि ते आध्यात्मिक महत्व इथे या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे. तर आध्यात्मिक जगत हे भगवंतांच्या संपूर्ण सृष्टीच्या, बघा, आध्यात्मिक जगत म्हणजे वैकुंठ लोक आणि गोलोकधाम हे तर भगवंतांचं श्रेष्ठ धाम आहे, सगळ्यात वरचं धाम आहे. आणि अशा या आध्यात्मिक जगताचा भाग हा 3/4 आहे आणि 1/4 हा फक्त भौतिक जगत बघितलेलं असतं. आणि हा प्रदेश सर्वोत्तम मानला जातो कुठला, तर आध्यात्मिक. भौतिक जगताहून आध्यात्मिक जगत हे स्वभावतः श्रेष्ठ आहे. तथापि मथुरा आणि आसपासचा प्रदेश हा भौतिक जगात प्रकट करत असला तरी त्याला वैकुंठापेक्षा श्रेष्ठ मानलं जातं, कारण तिथे भगवंतांनी प्रत्यक्ष अवतार घेतला होता, जन्मले होते भगवंत. जिथे त्या कारागृहामध्ये देवकी आणि वसुदेवला ठेवलेलं मथुरेमध्ये कंस महाराजांनी, कंसाने जिथे त्यांना शिक्षा केली होती आणि जिथे त्यांना राधर कोंडून ठेवलं होतं, तिथे भगवंतांचा जन्म झालेला असे मथुरा ठिकाण आहे, ती निश्चितच या भौतिक जगापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि मग त्याच्याही पेक्षा प्रकट होत असला तरी त्या वैकुंठापेक्षा श्रेष्ठ समजले जाते, कारण स्वयं पुरुषोत्तम भगवान यांनी तिथे अवतार घेतला होता. वृंदावनाच्या अंतर्गत भागातील अरण्य मथुरेपेक्षा श्रेष्ठ मानलं जातं. म्हणजे व्रजभूमीमधील जे अरण्याचा भाग आहे वृंदावनाचा, तो निश्चितच मथुरेपेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानला जातो, कारण तिथे भगवंतांच्या लीलांकरता प्रसिद्ध असलेली तालवन, मधुवन, बहुलावन की ही सगळी इत्यादी 12 वनं आहेत आणि भगवंतांनी या असुरांचा वध केलेला आहे इथे. आणि निश्चितच अशा या वनांची प्रसिद्धी ही या प्रकारे, कारण तिथे त्या वृंदावनामध्ये आहे आणि जे स्थान अतिशय पवित्र मानलं गेलं. याप्रमाणे वृंदावन अरण्याचा जो अंतर्भाग आहे तो जरी मथुरेपेक्षा श्रेष्ठ मानला गेला असला तरी या वनाहून गोवर्धन पर्वत हा श्रेष्ठ आहे. की या म्हणजे जो मथुरा झाली, मथुरापेक्षा वृंदावनाचा अरण्याचा भाग आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन गोवर्धन पर्वत, जिथे तो 7 दिवस 7 रात्र भगवंतांनी आपल्या करंगळीवर उचलून धरलेला आहे आणि त्याच्या खाली ज्या भगवंतांनी सगळ्या ब्रजवासींचं आणि सगळ्या वृंदावनवासींचं तिथे रक्षण केलं होतं, कारण तो इंद्रराजा कोपला होता आणि त्यांनी क्रोधित होऊन तो मुसळधार पाऊस पडला की ज्याच्यामध्ये अनेक गुरंढोरं आणि सगळ्या गायी, सगळ्यांचं रक्षण करणं कोणी केलं आहे, तर ते भगवंतांनी केलं. आणि ब्रजवासियांचं करण्यासाठी आपल्या कमळासारख्या हाताने गोवर्धन पर्वताला छत्रीसारखं उचलून धरलेलं होतं आणि उचलले होते. याच गोवर्धनगिरीवर श्रीकृष्ण आपल्या गोपमित्रांसह गायी चरतात आणि तिथेच ते आपल्या प्रियतम श्री राधेसह प्रेमलीला करतात. की ज्या नंद महाराजांच्या 9 लाख गायींचं रक्षण कोणी केलंय, तर भगवंतांनी केलेलं आहे. आणि अशा या लीला त्यांनी या वनामध्ये दाखवलेल्या आहेत. मग अनेक असुरांचा वध सुद्धा यामध्ये भगवंतांनी केलेला आहे. आणि त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ असं स्थळ जे भगवंतांचं राधाराणी बरोबर ज्या माधुर्य भाव आहे, त्यांचा माधुर्य रस आहे आणि तिथलं ते स्मृतींचं स्थान हे राधा कुंड म्हणून आहे. आणि चैतन्य चरितामृतामध्ये मध्यलीला सांगितले आहे की जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू ब्रजभूमीच्या दर्शनार्थ प्रथम आले तेव्हा त्यांना राधा कुंडाचे नेमके स्थान सापडत नव्हते. बघा, प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू हे प्रत्यक्ष भगवंतांचा अंश, प्रत्यक्ष कृष्णांनी अवतार घेतला होता 500 वर्षापूर्वी, कारण कुठेतरी हरिनामाचा जो संकीर्तनाचा जो प्रसार केला आलेला आहे आणि ह्या चैतन्य महाप्रभू जे नवदीप धामामध्ये राहत होते आणि तिथे या भगवंतांचाच अंश त्यांच्यामध्ये आणि भगवंतांच्याच साक्षात रूपामध्ये ते आलेले होते. आणि म्हणूनच ते जेव्हा या व्रजभूमीमध्ये आले तेव्हा त्यांना ते राधाकुंड दिसेना. आणि म्हणूनच ते त्यांना, कारण शेवटी भगवंतांचा अंश तो आणि जो राधेच्या भावामध्ये राधेचा भाव जाणून घेण्यासाठी ज्या कृष्णांनी अवतार घेतला ते चैतन्य महाप्रभूचे, की जे रंगाने भगवंतांसारखे नव्हते. जो कृष्ण, जो आकर्षित करणारा आहे सगळा आणि सगळ्यांना, आणि असा या कृष्ण वर्ण न घेता त्यांनी तो राधेचा वर्ण घेतलेला आहे. गौर वर्ण राध म्हणून त्यांना म्हणतात गौर
म्हणतात ना तेव्हा गौरहरी बोल किंवा गौरहरी असं म्हटलं जातं त्यांना, तो वर्ण त्यांनी राधेचा घेतलेला आहे. आणि अशा या चैतन्य महाप्रभूंनी ते राधाकुंड तिथे त्या व्रजभूमीमध्ये शोधण्याचा प्रयत्न केला. आणि मग त्यांना जेव्हा तिथे तलाव मिळाला तेव्हा त्यांनी सगळ्या पार्षदांना सांगितलं की इथेच हा राधाकुंडाचा तलाव आहे. आणि मग त्यानंतर रूप आणि रघुनाथ इत्यादी 6 गोस्वामींच्या नेतृत्वाखाली श्री चैतन्य महाप्रभूंच्या भक्तांनी तो तलाव खणला. सध्या तिथे राधाकुंड नावाचा मोठा तलाव आहे. श्री चैतन्य महाप्रभूंना राधाकुंडाचा शोध लागावा अशी त्यांची तीव्र इच्छा होती. आणि म्हणून श्रीला रूप गोस्वामींनी आणि राधाकुंडाला सर्वाधिक महत्व दिलेलं आहे. कारण की भगवंतांच्या रासलीला आणि भगवंतांची आल्हाददायक शक्ती वेगळी नाही होती भगवंतांपासून. राधा ही भगवंतांपासून वेगळी नाही, कारण ती भगवंतांची शक्ती आहे. आणि म्हणूनच या राधेचं प्रेम आणि माधुर्य जाणून घेण्यासाठी, जे भगवंतांनाही कळलं नाही, ते जाणून घेण्यासाठी भगवंतांनी हा अवतार चैतन्य महाप्रभूंच्या अवतारामध्ये घेतलेला आहे, चैतन्य महाप्रभूंच्या स्वरूपात घेतलेला आहे, की ज्यांनी हे माधुर्य लीला जाणण्यासाठी. आणि म्हणून ते चैतन्य महाप्रभू जेव्हा वृंदावनात येतात तेव्हा ते निश्चित तो राधाकुंड त्यांनी शोधून काढलाय. आणि निश्चितच त्याप्रमाणे त्या तलावामध्ये ते स्नान करतात. आणि म्हणून इतर कोणत्या, मग जेव्हा राधाकुंड सोडून इतर कोणत्या ठिकाणी राहण्याचा कोणी प्रयत्न करेल का? कारण इतकी पवित्र जागा की जिथे भगवंतांचा माधुर्य रस जो आहे, जो राधाराणी बरोबर त्यांनी तिथे वेळ दिलेला आहे. आणि अशा प्रकारे दिव्य बुद्धिमत्तेचा कोणताही मनुष्य असं करणार नाही की ज्याने हा भाव जाणला. आणि म्हणून आपण म्हणतो ना की कुठल्याही भौतिक दृष्टीने नाही, तर हा भाव जाणणं, की त्याच्यासाठीच भगवद्गीता हे एक सुरुवात दाखवलेली आहे. सुरुवातीचा तुम्ही त्याला जाणून घ्यायचं, जी इतकी सखोल आहे, 25 वेळा वाचली तरी प्रभुपाद म्हणतील की भगवद्गीता ही वाचतच राहिली पाहिजे, जे आपण कायम भगवद्गीतेचं वाचन केलं पाहिजे. आणि मग ज्या भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलंय सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, की ज्या भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं, त्याची सुरुवातच भागवतामध्ये येते, की ज्या धर्मोपांग, की ज्या धर्माचं आणि प्रत्यक्ष, की कुठलेही धर्म, सगळ्या धर्मांचा तिथे त्याग केलेला आहे. आणि फक्त भगवंतांची भक्ती आणि भगवंतांची स्तुती जिथे केलेली आहे. कारण प्रत्यक्ष भगवंतच 10व्या अध्यायात सांगता येतो, अहम सर्वस्य प्रभो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विता. बुधा भाव समन्विता. भगवंतांना दुसरं काही नकोय, भगवंतांना भाव, की ज्या पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, जिथे चतुष्कुमारांना कळलं नाही, जिथे सप्त ऋषींना कळलं नाही, देवाधिकांना कळलेलं नाहीये, जे देवाधिदेव सुद्धा देवकी मातेच्या त्या दालनामध्ये सगळे अगदी ते दुर्मिळ भगवंतांचं रूप बघायला तिथे आसुसलेले होते, अशा भगवंतांनी प्रत्यक्ष जेव्हा सांगितलेलं आहे. आणि ज्या राधाकुंडाविषयी म्हणजे आपण जाण्याचा प्रयत्न करतोय, की जिथे सांगण्याचा हाच प्रयत्न आहे, की हा जो माधुर्य रस, भगवंतांची लीला, की जेव्हा आपण भागवत जाणू, भगवंतांची स्तुती जाणू, की जे भागवत म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांचा अंश, की भागवत घरी असावं. म्हणून जेव्हा तुम्हाला सकाळच्या या लघु भागवत मध्ये माताजींनी सांगितलं आहे की प्रत्येकाने भागवताचं वाचन आणि भागवत घरी आणणं म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांचा वास असणं. आणि त्याच्या पुढे जाऊन ज्या चैतन्य चरितामृतामध्ये, जसं आपण आता इथे मध्य लीलेचं उदाहरण, बरेच संदर्भ आपल्याला येतात की ज्या चैतन्य महाप्रभूंनी या सगळ्या लीलांचं आणि सगळं वर्णन त्याच्यामध्ये केलंय, मग तितकी पात्रता आणि तितकी लेवल यायला आपल्याला निश्चितच टप्प्याटप्प्याने जायचं आहे. आणि म्हणून मग हा जो भाव आहे, की जो जो ज्यांना ज्याचं ज्ञान नसतं, जे तथाकथित मायावादी आणि भौतिकतेमध्ये लोक असतात, ते कृष्णांविषयी म्हणजे या रासलीलेवरनं सुद्धा कितीतरी गोष्टींची टीका केली जाते, कितीतरी गोष्टींना चुकीच्या पद्धतीने घेतलं जातं. पण ते प्रत्यक्ष भगवंत आहेत, जे आध्यात्मिक आहेत, ज्यांचं शरीर आत्मा हा एक आहे. आणि या भगवंतांनी त्यांच्या 16,108 पत्नी होत्या बघा, की ज्या प्रकारे मग अशा या प्रत्येक म्हणजे ज्यांनी या असुरांचा वध करून, की मग त्यांनी फक्त ते एकमेव नव्हते त्यांच्यासाठी, तर त्यांच्या लीलांवरून त्या प्रत्येकाच्या दालनामध्ये जी दालनं त्यांना तयार करून दिलेली होती, हे फक्त भगवंतच करू शकतात. आणि त्या प्रत्येकी बरोबर भगवंत तिथे होते. आणि त्याचप्रमाणे गोप गोपिकांचा सुद्धा आहे. आणि त्यातली जी राधा राणी आहे,
जो भगवंतांची आंतरिक शक्ती आहे, जिच्याबरोबर माधुर्य लीला ज्या श्यामकुंडामध्ये राधा श्यामकुंड म्हटलेलं आहे, तिथे या लीला घडलेल्या आहेत. आणि मग राधाकुंड सोडून इतर कोठे राहण्याचा कोण प्रयत्न करेल हो? इतकं सुंदर पवित्र स्थान, दिव्य बुद्धिमत्तेचा कोणीही मनुष्य असं करणार नाही. परंतु राधाकुंडाचं महत्व व इतर वैष्णव संप्रदायांना समजता येणार नाही, तसेच श्री चैतन्य महाप्रभूंची भक्ती करण्यात ज्यांना स्वारस्य वाटत नाही, असे लोक राधाकुंडाचे आध्यात्मिक महत्व व दिव्य स्वरूप समजू शकणार नाही. म्हणून गौडीय वैष्णव किंवा भगवान श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभूंचे अनुयायीच विशेष करून राधाकुंडाची आराधना करतात. कारण शेवटी ती पात्रता आणि ती शुद्ध, आपण म्हणतो ना, त्याच्यासाठी खूप शुद्ध मन आणि शुद्ध सात्विकता, की त्याच्याही पलीकडे वसुदेव, आपण जे म्हणतो ना, की गुणातीत सत्व गुणाच्या सुद्धा पलीकडे, आणि तो भाव आपल्यामध्ये आणून आपण जेव्हा त्याचं अध्ययन करू, जेव्हा ते ग्रहण करण्याचा प्रयत्न करू, तेव्हाच आपल्याला ते निश्चित समजू शकेल. आणि अशा या गोस्वामी निश्चित ते आणि चैतन्य महाप्रभूंच्या अनुयायांनी निश्चित विशेष करून ज्या राधाकुंडांची आराधना केलेली आहे, असे हे निश्चित भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं असतं. तेच या भावरसामध्ये, आणि ते भगवंतांना त्या राधा श्यामकुंडाच्या ठिकाणी जिथे राधा गोविंदांची सेवा केली जाईल, मग असं स्थान कोण सोडेल, अशी संधी कोण सोडेल? एखादी उत्तम ज्ञानी निश्चितच ही संधी सोडणार नाही. तर इथे आपण 9वा श्लोक संपवलाय, तर 10वा श्लोक आपण सुरू करूया, कारण आहे आपल्याकडे वेळ. तर आपण सुरू करून शब्दार्थ घेऊया, आणि जितका होईल तितका आपण 10वा, आणि मग पुढचा भाग आणि 11वा श्लोक शेवटचा आहे. मला आता मनापासून विचारायचंय, 2च मिनिटं आपण, 2 किंवा 5 मिनिटं आपण त्याच्यावर देऊया. 10वा अध्याय श्लोक सुरू करणं माझं काही घाई नाहीये, पण तुम्हाला 9व्या श्लोकाविषयी काय सांगायचंय किंवा काय तुम्हाला जाणून घ्यायचंय, काय प्रश्न आहेत मनामध्ये? काही प्रश्न आहेत का मनामध्ये? हरे कृष्ण. थोडंसं कठीण आहे कळायला, म्हणजे थोडासा जो भाव आहे तो. मीनल माताजी काय सांगाल याच्यावर? काय काय रिॲक्शन्स, काय रिफ्लेक्शन्स, किंवा काय सांगू शकाल कोणी? एक मिनिट, मी ह्याचा भाव असं म्हणजे ते थोडं ऍबस्ट्रॅक्ट वाटतंय. हा, म्हणजे समजायला थोडंसं कठीण आहे ना? समजायला थोडंसं कठीण वाटतंय. बरोबर. कारण शेवटी कसं आहे ना अनुभवलेलं नाहीये माताजी, काही, त्यामुळे ते ऍबस्ट्रॅक्ट वाटतंय थोडंसं. एक्झॅक्टली. आपण त्या भौतिक दृष्टिकोनातून ते नाही वाचू शकत माताजी, म्हणून तो हा ती इतकी पातळी यायला आपल्याला ते अध्ययन तेवढं आत्मसात करून ते वाचन, म्हणून आपण या ज्या म्हणजे प्रभुपादांची पुस्तकं इतर आहेच, पण आपण जेव्हा भागवत वाचू हळूहळू, तेव्हा आपल्याला या लीला, इवन एक तुम्हाला पुस्तक सांगेन, शिक्षामृत सुद्धा आहे. जे चैतन्य महाप्रभूंचं शिक्षामृत म्हणून छोटं पुस्तक आहे, ते जर प्रत्येकाने संग्रही ठेवण्याचा प्रयत्न केला, आणि त्याचं वाचनही आपण आपल्या वाचन वर्गामध्ये केलं होतं, तर त्यामध्ये सुद्धा या लीलांचं वर्णन आहे, आणि अगदी इन डिटेल सुंदर वर्णन केलेलं आहे. तर हा जो भाव आहे या लीलांचा, म्हणजे हे लीला रस आहे भगवंतांच्या, त्या समजून घेण्यासाठी निश्चितच ते आध्यात्मिक पात्रता असणं आवश्यक आहे. ज्या आपण म्हटलं ना, की ज्या चैतन्य महाप्रभूंचे पार्षद आणि त्यांच्या गोस्वामीच हे जाणू शकले, कारण तितकी पात्रता त्याच्यासाठी असणं आणि तो अभ्यास करणं हे फार महत्वाचं आहे. त्याची तीव्रता आपल्याला नाही जाणवू शकत आहे असं. नाही, अजून आपण खूप आपण तेवढी आपली पातळी नाही माताजी अजून. हं. आपण खूप बिगिनर्स आहोत, आणि त्याच्यासाठी खूप अभ्यासाची गरज आहे. आणि त्याच्यासाठी ते अध्ययन करून करून जेव्हा तुम्ही आत्मसात कराल आणि जेवढं नामस्मरण कराल, तेवढी तुमचं जे चेतो दर्पण मार्जन आपण म्हणतो ना, तेव्हाच्या मनाला मलिनता जाऊन हळूहळू जेव्हा शुद्ध भाव येईल, तेव्हाच आपण ते तितक्या शुद्ध भावाने जाणण्याचा प्रयत्न करू शकतो माताजी. माताजी, ते तुम्ही आता मी कसं आता 4-5 वेळा नव्हते, म्हणजे अटेंडन्स नव्हती माझी. तर ते मी रेकॉर्डेड लेक्चर ऐकलं 7व्या श्लोकाचं. त्याच्यात तुम्ही म्हटलं होतं की ते 10 हे याचे तुमच्या मनाला म्हणजे आपण नामस्मरण करताना जे हो ज्या हो, गोष्टी आपण हे, मी तर पाठवलंय त्या बघा. अपराध, नाम अपराध. नाम अपराधाचे ते आहे का ते? अच्छा. हा, मी नाम नाम अपराध अपराध. पाठवले बघा, पवित्र नामाचे 10 अपराध. तर तेच ते माताजी पाठवलेत मी, की नामस्मरण करताना काय काय तुमच्याकडनं होऊ नये, ज्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, तरच तुम्ही त्या नाम आभास टप्प्यापर्यंत पोहोचू शकता. अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. मी शेअर केलंय माताजी ग्रुपवर. ठीक आहे. हरे कृष्ण.
अजून कोणाला हरे काही कृष्ण. 9व्या श्लोकामध्ये पर्यंत काही सांगायचंय का? 9व्या श्लोकामध्ये त्याच्या पुढे आपण जाऊया. ठीक आहे, 10वा श्लोक सुरू करूया. कोणाला काही शंका, मनामध्ये प्रश्न आहेत? म्हणजे मला फक्त एवढंच विचारायचं की राधाराणी हे श्रीकृष्णाचं विस्तारित रूप आहे ना, म्हणजे असं. विस्तारित नाही, भगवंतांची आंतरिक शक्ती. विस्तारित रूप बलराम आहे. भगवंतांचे विस्तार हा. हे भगवान आहेत. पण ही भगवंत आणि राधा वेगळी नाही हो. श्रीकृष्ण राधा हे एकच. श्रीकृष्णांची आंतरिक शक्ती आहे राधाराणी. आणि म्हणूनच ज्या अच्छा. चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेतला, हा राधाराणीचा जो भाव आहे, जो भगवंतांप्रती इतकं प्रेम की जे भगवंतही जाणू शकले नाहीत, तो जो भाव जाणण्यासाठी चैतन्य महाप्रभूंनी त्या राधाराणीचा भाव जाणण्यासाठी श्रीकृष्णांचा अवतार घेतलेला आहे. आणि म्हणून तो रंग जो आहे तो राधेप्रमाणेच गौर रंग आहे चैतन्य महाप्रभूंचा. तो जो आविर्भाव, तो भाव जाणण्यासाठी, की प्रत्यक्ष भगवंत सुद्धा जाणू शकले नाही की इतका भाव, इतकं माधुर्य म्हणजे काय असतं. ज्या गोपीही भगवंतांच्या तितक्याच निकट होत्या, पण त्यातली राधाराणी ही सगळ्यात भगवंतांची जवळ. तुम्हाला काही माहिती असेल तर थोडं सांगा ना आम्हाला, म्हणजे जे राधाराणी बद्दल, म्हणजे जसं चैतन्य महाप्रभूंनी जो अभ्यास म्हणजे जे जाणवलं किंवा ज्याच्यासाठी जन्म घेतला, तर त्यातले काही अनुभव वगैरे म्हणजे त्यांनी सांगितले असतील ना, म्हणजे नक्की त्यांच्या नक्की, आपण ह्याच्यामध्ये. एक काम करू. आपले हे श्लोक झाले ना 10वा 11वा, की मग आपण हा. त्याच्यावरती थोडंसं काही विस्तारित, मला जे त्याचे संदर्भ मिळाले ना, तर तुम्हाला मध्ये आपण चैतन्य चरितामृताचं किंवा चैतन्य महाप्रभूंचं काही हे पण केलेलं प्रेझेंटेशन, की कशा प्रकारे त्यांनी म्हणजे त्यांनी का अवतार घेतलंय, त्या अवताराची कारणं, आंतरिक कारणं आणि जे बाह्य कारणं ही वेगवेगळी आहेत. जे आपण चैतन्य महाप्रभूंचा जो म्हणजे बलराम जयंती एक असते आणि आता गौर पौर्णिमा जी झाली मार्चमध्ये, तर तेव्हा आपण ते निश्चित पीपीटी म्हणजे आपण सादर केलं होतं त्याविषयी. तर आपण त्याबद्दलच मी तुम्हाला नक्की सांगेन. आपला एकदा 11वा श्लोक झाला ना, की मग आपण पाहिजे तर याविषयी निश्चित थोडं विस्तृत काहीतरी जाणण्याचा प्रयत्न करूया. जे मी तुम्हाला संदर्भासहित पाठवीन सुद्धा ग्रुपवर आणि आपण थोडी चर्चा करू. 11व्या अध्यायानंतर एनिवे मी इतका थोडा खोल आम्हाला ते कळत कळत नाहीये, म्हणजे ऍबस्ट्रॅक्ट वाटतंय असं मी म्हंटल तसं. हां, ॲब्स्ट्रॅक्ट माहिती नाहीये तेच म्हणून. की काहीतरी. माहिती नाही म्हणून. हां, कारण की तो भाव नाहीये माताजी आपला अजून तितका. त्या भावही नाही आणि माहितीही नाहीये तेवढी. म्हणजे एक्झॅक्टली. वाचन नाहीये तेवढं आमचं. एक्झॅक्टली. तर ते आता हा टप्पाच आहे माताजी. म्हणून उपदेशामृतामध्ये फक्त ओळख दिली आहे या बाबतीत. हा. म्हणून म्हणून हा टप्प्याटप्प्याने आपण जातो आहोत. आणि म्हणून पुढे जाऊन जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष भागवतममध्ये सुद्धा याचे संदर्भ आहेतच. म्हणजे आणि चैतन्य चरितामृतामध्ये याचा सखोल अभ्यास आहे. भगवंतांच्या लीला, माधुर्य रस, राधाराणींचं जे सगळं वर्णन आहे, त्याविषयी पूर्ण अभ्यास आहे. तो प्रत्यक्ष म्हणून तर म्हणतात ना, की चैतन्य चरितामृत वाचण्याआधी तुम्हाला भागवताचा, ज्या म्हणून नामनिष्ठ प्रभूजींनी परवा सांगितलं, की भगवद्गीता हे प्रथम आहे. भगवद्गीता हे भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे. मग आपल्याला भगवंतांविषयी जाणताना आपण मग भागवतामध्ये जातो आणि भागवताच्या पुढचाही टप्पा हा चैतन्य चरितामृत आहे, की जिथे भगवंतांचे रस, भगवंतांच्या भावांचंच वर्णन केलेलं आहे. आणि अप्रतिम म्हणजे जे चैतन्य महाप्रभूंनी केलंय ती भाषा शैली आणि ते जाणणं, याच्यासाठी निश्चित ती आध्यात्मिक म्हणून तुमचं नामस्मरण वाढवून तुमची आध्यात्मिक पातळी आपण वाढवण्याचं, मग ते आपण एकदा वाचून, जसं भगवद्गीता कसं आहे हो, एकदा वाचून दोनदा वाचून नाही, जेव्हा 5-6 वेळा आपण ते 18 दिवसांचे वर्ग पण एकदा वर्ग करून काही नाही कळत, मग दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आपल्याला ते जास्त आपण वाचन करून आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो. तसंच मी काही अजून जसे माताजी म्हणाले, ते चैतन्य महाप्रभूंनी का हा अवतार घेतला किंवा राधाराणी, आणि या संदर्भात निश्चित मी काही जमलं तर तुमच्या बरोबर शेअर करेन निश्चित माताजी. पण आणि माताजी तुम्ही आतापर्यंत. लास्ट टाइम म्हंटल. हा बोला. हॅलो. बोला माताजी. नाही, मी म्हटलं लास्ट टाइम तुम्ही म्हणाले होते ना, मी मध्ये मध्ये मी कथा सांगेन वगैरे, म्हणजे असं. आणि मी आता या 4-5 याच्यामध्ये सेशन मध्ये नव्हते, त्यामुळे तुम्हाला मी रिमाइंड करायला नाही जमलं. हा, तर काही आपण कथा जर कथा तुम्हाला सांगू. मिळाल्या तर हो हो, नक्की सांगेन मी, नक्की सांगेन. आता हे कसं झालंय, उपदेशामृत जे आहे, त्या उपदेशामृतामध्ये ही कथा काही 1-2 मी घेतल्यामध्ये, पण ह्याच्यामध्ये कसं हं, दिलेलं आहे, की भक्ती विषयीचे जे नियम आहेत, त्याला धरून आपण हं, थोडंसं जाणण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपण काय करू नये, कशाप्रकारे काय करावं, हं, हं, किंवा मग याप्रमाणे जे भक्तीविषयी आपण आता कसं झालंय, की आपण भगवद्गीतेमध्ये अनेक कथा ऐकून किंवा ज्या प्रत्येक अध्यायामधनं अनेक कथा वगैरे ऐकल्यात. इथे कथेचं स्वरूप थोडं कमी आहे, तरी मी प्रयत्न करीन, की ज्याप्रमाणे आपल्याला काही संदर्भांना देता आल्या कथा, तर निश्चित प्रयत्न असेल आणि निश्चित आपण प्रयत्न करू.
काही कथा असतील तर मी तुम्हाला आपण एक लेक्चर याच्यावर घेऊ आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा 11वा श्लोक पूर्ण झाल्यानंतर मी एक 2-3 मंगळवार शुक्रवार ब्रेक देणार आहे की जेणेकरून तुम्ही उपदेशामृताचा अभ्यास करा आणि प्रत्येकाने एका श्लोकावर काहीतरी प्रेझेंट करायचं. तर ते आपण निश्चित करण्याचा प्रयत्न करू आणि जसं जे तुम्ही कराल ना तेव्हाच तुम्ही त्याचा अभ्यास कराल. तुमची क्विज पण रेडी असेलच, तुम्हाला क्विजेस मिळतीलच ज्याच्यामध्ये एमसीक्यू असेल. पण हे जे श्लोक आहेत तुम्ही प्रत्येक श्लोकावर काही म्हणजे जे लहान श्लोक घ्या किंवा तुम्ही श्लोकाचा अर्धा भाग घ्या किंवा कुठलाही घ्या, पण प्रत्येकाने त्याच्यावर बोलून प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करायचा. तर हे आपण एक मधला म्हणजे माझा वर्ग आता 10वा श्लोक 11वा आपला जर मंगळवारी पूर्ण झाला तर निश्चितच आपण पुढचा आठवडा ठेवून मग आपण त्याच्या 1-2 दिवस मी देईन तुम्हाला, 1-2 मंगळवार शुक्रवार घेऊन मग तुम्ही एकदा आपण जाऊन मग मी ईशोपनिषदला पुढे जाईन. कारण आपण तसंच पुढे चाललंय असं नाही. याचं हे तुम्ही किती आत्मसात केलंय, तुम्ही कसं समजता आहात हे जाणण्याचा माझा तो प्रयत्न असेल. तर आपण निश्चित सगळ्यांना जमू शकेल हे प्रयत्न करा. प्रयत्न करू. नक्कीच. हरी बोल, हरी बोल. तुमच्या प्रयत्न करण्यासाठी हरी बोल. एक मिनिट. आतापर्यंत आम्हाला फक्त राधाराणी म्हणजे गोपी एवढ्या दृष्टीनेच माहिती आहे. अंतरंगा शक्ती वगैरे हे जास्ती. हा 10व्या श्लोकामध्ये अजून राधाराणीचं वर्णन आहे आणि आपल्याला तेच जाणून घ्यायचं आहे की राधाराणी विषयी की आपण ज्या राधाराणी मार्फतच आपण भगवंतांपर्यंत पोहोचतोय हो. म्हणून हरे कृष्णाच्या मंत्रामध्ये हरे म्हणजे काय आहे, राधाराणीच आहे प्रत्यक्ष. राधाराणीच आहे आणि त्या राधेलाच आपण अडवतो आहोत कारण ती भगवंतांच्या निकट आहे आणि म्हणूनच त्या राधेला आपण अडवतोय की भगवंतांच्या भक्तीत ठेवतो आम्हाला, की जी भगवंतांच्या अगदी निकट आहे. आंतरिक शक्तीच आहे, आल्हाददायक शक्ती, आनंदिक शक्ती आहे भगवंतांची ती. तर म्हणून आपल्याला अजून जाणून घ्यायचं आहे. आपण या श्लोकामध्ये अजून पुढे जाऊया आणि आहेत आपल्याकडे एक 10 मिनिटं. तर आपण सुरू करूया का थांबूया, तुम्ही सांगाल तसं. तुम्हाला एवढंच पुरे वाटतंय आज? चालेल, एवढंच करू. एवढं पुरे वाटतंय, ठीक आहे, हरकत नाही. हे थोडंसं काय म्हणतात त्याला आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच पाहिजे तर 9वा श्लोक पुन्हा वाचून आणि आपण थांबूया, हरकत नाही. म्हणजे मला घाई कुठलीच नाही करायची. माताजी ते भागवतम मराठीमध्ये मिळू शकेल? हो नक्कीच. तुम्हाला भागवतमचा संच मिळू शकेल माताजी आपल्या इस्कॉन मँगलोर कडून. तुम्ही ऑर्डर करू शकतात. मी ग्रुपवर त्याची लिंक टाकते माताजी. चालेल चालेल पूर्ण चालेल. संच तुम्हाला मिळू शकेल माताजी. खूप सुंदर. भागवत संग्रही ठेवा. अप्रतिम. म्हणजे भागवताचं घरी असणं म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांचा वास असणं आणि निश्चित. आणि जसं एकदा ते घरी आलं की आता आपण भागवत ऑलरेडी तुम्ही आपले प्राणचैतन्य प्रभूजी सकाळी ह्या माताजींचाही लघुभागवतम वर्ग असतो आणि जेव्हा मग हळूहळू ते त्याच्याविषयी जाणून तुम्ही वाचनही सुरू कराल तर खूप छान. म्हणजे तर नक्की मी लिंक टाकते लगेच आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तुम्ही त्याच्यावर त्या लिंकवर जाऊन ऑर्डर करा. आणि तुम्हाला एक मी नंबर पण सगळ्यांना आपल्या ग्रुपमध्ये शेअर करून ठेवते, ज्या शुक आहेत आपल्या ग्रुपच्या, म्हणजे संजीवनी माताजी. फक्त ऑर्डर केल्यानंतर तुम्ही त्या माताजींना इन्फॉर्म करा की जेणेकरून तुमच्यापर्यंत तो संच योग्य प्रकारे पोहोचेल एवढी त्याची ती काळजी घेते. ठीक आहे. चालेल चालेल. हा मी नक्की पाठवते, लगेचच पाठवते मी ग्रुपवर आणि त्याप्रमाणे मग हरकत नाही. आपण इथे थांबू. अजून काही चर्चा करायची असेल, कुणाला काही रिफ्लेक्शन्स रिॲक्शन्स याविषयी असतील तर आपण 10वा श्लोक नंतर घेऊया. कारण या दोन्ही श्लोकामध्ये तेच आहे, राधाकुंडाविषयी आणि अजून ज्याचे आंतरिक शक्तीविषयीच आहे भगवंतांच्या, आणि बाकी काही ऍस्पेक्ट्स आहेत जे आपण निश्चित जाणण्याचा प्रयत्न करूया. तर आपण हा थांबूया 9व्या श्लोकाने. 10वा आणि 11वा आपला पुढच्या आठवड्यामध्ये निश्चित पूर्ण होईल. मंगळवारी 10वा आणि त्याच्यानंतर मग आपण नक्की प्रयत्नपूर्वक. कुठली घाई करायची नाहीये. तर काही नसेल तर त्याप्रमाणे थांबूया. येस विमल माताजी. पुढच्या शनिवारी 11वा होईल म्हणजे. येस नक्की प्रयत्न तो 10 आणि 11. कदाचित मी पुढच्या शनिवारी घेणार नाही, तर शनिवारच्या ऐवजी मी प्रयत्न करते. इन केस नाही झाला तर पुढच्या आठवड्यात एखादा वार घेऊन किंवा मग आपला पुढच्या मंगळवारी एखादा शनिवार आपला चुकण्याची शक्यता आहे. तो तर मी प्रयत्न करीन पुढच्या आठवड्यात शक्य एखादा वार अजून घेईन. पण हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा विमल माताजी, बोला ना. माताजी मी भागवतम समजतंय माताजी, पण इतका गोंधळ होतोय ना, काय लक्षात राहावं ठेवावं काय नाही तेच कळत नाही. माताजी याच्यासाठी मी भागवत वाचन करा. भागवतम वाचते माताजी. भागवत पहिला स्कंद माझं पहिल्यांदा संपूर्ण झालं वाचन. तुम्ही दीक्षेसाठी प्रयत्न करता आहात ना? दीक्षेसाठी प्रयत्न करता.
फॉर्म भरलाय माताजी, पण गेलंय नाव पुढं, पण अजून काय माहित आता कधी होती ती. होईल होईल, भगवंतांची कृपा आहे माताजी. प्रार्थना करत राहा, नामस्मरण करत राहा आणि नक्कीच तुम्हाला जे योग्य असेल तुम्हाला ते नक्कीच होईल तुमच्याकडे. हा पण तेच, अभ्यास करत पण राहा, अध्ययन करा. पहिला भागवताचा पहिला स्कंद पूर्ण वाचा, भगवद्गीता पूर्ण वाचा, उपदेशामृत, ईशोपनिषद, भक्तिरसामृत सिंधू याचाही नीट अभ्यास करा. एक मिनिट हा. अरे माताजी एवढाच गोंधळ होतोय की घरात असं, म्हणजे मी एकटीच आहे असं घरात करणारी हो, ठीक भगवंताचं, आहे म्हणजे माताजी. आता शेवटी हे बघा, 7-8 तुम्ही करताय पण कोणी तुम्हाला विरोध नाही करत आहे ना त्याच्यासाठी. पहिल्यांदा केला, पण भगवंताची कृपा, आता कोण अडवत नाही करायला मला. बस तेवढं पण खूप आहे माताजी. तुम्ही तुमची आता प्रार्थना एक करत प्रश्न आहे माताजी माझा, म्हणजे आता घरात मी काही बनवत नाही म्हणजे नॉनव्हेज ही, पण हा. मला विरोध मी करते, पण माझं कुणी ऐकत नाही माताजी. पण असं आहे. माताजी आपण लादू नाही शकत माताजी, कोणी ऐकणार पण नाही माताजी असं. कारण मी तुम्हाला तेच सांगते की आपण कोणावर काही लादायचं पण नाही माताजी. कारण जो तो कसं आहे ना, ही भगवंतांची इच्छा आहे माताजी. ज्याला त्याला भगवंतांनी निवडायला लागतं. सगळेच आहेत का भक्तीमध्ये? नाही ना माताजी. हो ना भक्ती एवढी माता. सोपी असल्यावर, भक्ती एवढी सोपी असती तर सगळेच भक्त झाले असते. पण तसं हा नाहीये. सात्विक, राजसिक, तामसिक 3 प्रकारच्या व्यक्ती आहेत आणि आपलेच लोक असतात. पण कसं आहे ना, आपण कोणावर कुठलं लादू नाही शकत माताजी. आणि हे भगवंतांनी सांगितलंय. भगवंतांनी अर्जुनावरही प्रत्यक्ष स्वतःला लादलं नाही. जेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा भगवंतांनी विभूती सांगितली. आणि शेवटच्याही अध्यायात भगवंत सांगतात बघा, की मी हे तुला सांगितलंय, आता तुला काय हवं ते तू कर. त्यामुळे भगवंत कुठेच कोणावर काही लादत नाहीयेत. पण त्याच्यासाठी आपण काय करायचं? आपण आपली भक्ती करत राहायची माताजी. आणि मग आपल्याला फॉलो करणारे जर असतील, आपण करतोय ते बघतायत सगळेजण घरामध्ये, आणि त्यांनी आपल्यामध्ये काय बदल घडतोय किंवा काय गोष्टींमध्ये बदल घडतोय, हा जो तो आपल्या आपल्याप्रमाणे अनुभवतो माताजी. त्यामुळे कुणाला प्रत्यक्ष हे तू कर, ते तू कर नाही माताजी कोणी करणार. आणि लादूही नका, लादूही नका माताजी. त्यामुळे म्हणते मी म्हणते की आपल्याला, मला ते पाप म्हणजे भागवतम मी घेतलंय ना घरात, मग त्याच्यामुळे मला वाटतं माझ्या मनाला ती पाप लागतंय काय, मला असं वाटतं माताजी. हे बघा, म्हणजे तुमच्याकडे बनवलं जातं का नॉनव्हेज वगैरे? हो माताजी, म्हणजे मी बनवत नाही, हात पण स्पर्श पण करत नाही, पण घरात खात्यात ना, म्हणजे सगळेच खात्यात, पण आता मुलगा ठीक आहे पुण्याला. मग माताजी. तुम्ही काही करत नाहीये ना, तुम्ही काही खात नाही तर तुम्हाला काही त्याचं हे नाहीये. पण आपण कसं आहे ना, म्हणून दीक्षेपर्यंत जेव्हा जाल ना तेव्हा हा विचार करा. म्हणजे तुम्ही बनवत नाहीये ना घरामध्ये, मग हा इतर खाण्याशी काही संबंध नाही. पण तुम्ही बनवलं जात नाही घरात, तुम्ही स्वतः काही करत नाही, तर तुम्ही जाऊ शकता. आणि कसं आहे ना माताजी, बाकी गोष्टींना भगवंतांनी शेवटी तुमचं नामस्मरण, तुमचा अभ्यास, अध्ययन हे तुम्ही तुमचं करू शकता. कोणी इतर त्याच्यामध्ये हे नाही आणू शकत, किंवा इतरांच्या त्या गोष्टीमुळे आपण काही करू नये. नाही माताजी. हा, त्यामुळे तुम्ही प्रयत्नपूर्वक करा माताजी. तुम्ही प्रयत्नपूर्वक करत राहा. शेवटी भगवंतांची इच्छा आहे आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे ते भगवंत पाहिजे ते तुम्हाला नाही सगळं मिळणार. पण जे तुम्ही जर हा मनापासून ते प्रयत्न केलेत ना, तर माताजी भगवंत 1 पाऊल आपण चालतोय तर भगवंत 10 पावलं आपल्यासाठी चालून येत आहेत. तर हा ते बरोबर आहे माताजी. हा माताजी. ते तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मला एवढंच वाटतं की भगवंत आपल्या जवळ आहे, सगळ्यांनी घरात ते भगवंताकडे वळावं असं इच्छा आहे. होईल पण माताजी, होईल होईल. वेळ द्या माताजी, वेळ द्या. आपण सांगून नाही काही होत. ती भगवंतांचीच कृपा असायला लागते त्याच्यासाठी माताजी. त्यामुळे आपण आपण सांगून, आपण कोण पामर आहोत माताजी. आपल्याला सुद्धा भगवंतांनी हे ज्ञान दिलं आहे आणि आपण एवढी आपली पात्रता आहे म्हणून आपल्याला निवडलं गेलंय, म्हणून हा आपल्याला एक संघ मिळतो आहे, हे एक प्लॅटफॉर्म मिळतो आहे. इस्कॉन मँगलोरनी आपल्याकडे मंदिरांनी केवढं दिलंय आपल्याला. आणि याच्याही पुढे जाऊन तुम्ही आता दीक्षेचाही प्रयत्न करतात, अभ्यास करतायत. तुम्ही तुमच्याकडून सगळं करा माताजी. तुम्ही इतरांकडून अपेक्षा नका करू आता. त्याच्याने तुम्हाला त्रास होणार माताजी. कसं आहे ना, की आपण आपल्याला कंट्रोल करू शकतो, आपण समोरच्याला नाही कंट्रोल करू शकत. ही फॅक्ट आहे माताजी. आणि ही जाणून घ्या, तर त्रास कमी होईल त्याचा तुम्हाला. तुम्ही तुमचं करत राहा, तुम्ही तुमचं कर्म करत राहा. इतर तुम्हाला अडवत नाहीये ना कोणी, तुम्हाला काही नावं ठेवत नाहीये ना, मग बस माताजी. भगवंतांची कृपा हीच मोठी कृपा आहे माताजी भगवंतांची. हेच आपण पुढे जायचं माताजी. कुणावर काही लादू नका, कुणाला काही फोर्स करू नका.
ते तुम्हाला बघून माताजी किती उदाहरणं आहेत अशी. तुम्हाला आता संजीवनी माताजींच्या घरामधलं उदाहरण आहे, रीना माताजींच्या घरातलं उदाहरण आहे, की आता त्यांचे मिस्टरही खात नाहीत, मुलंही किती छान जपमाळ करतात. पण कसं आहे ना, मुलं काही मोठी झालेली असली आणि काही ठराविक वयानंतर आपण त्यांना नाही. आता आमच्याही घरामध्ये आपण म्हणजे मी हे करते आहे फक्त भगवंतांची कृपा. माझे प्रभू करतात थोडं, त्यांना चॅन्टिंग जसं जमेल तसं. बाकी मुलांची वय 20 वर्षाच्या वरची दोघी आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी एक एक ऐश्वर्या माताजींनी मला मागेही सांगितलेलं, जो प्रयत्न आपण करू शकतो माताजी, की आपल्या मुलांसाठी आपण एक माळ जप करायचा. म्हणजे जिथे आपण 16 करतोय तिथे 18 माळा करा. आणि मग त्या त्या माळा आईचं पोहोचतं मुलांपर्यंत आणि भगवंतांना आपण हीच प्रार्थना करतो. मग ही प्रार्थना आपण करत राहायची माताजी. त्या प्रार्थनेला कधी ना काही उत्तर मिळेल माताजी. आपली ती हो श्रद्धा पाहिजे, दृढता पाहिजे. माताजी, मी तर तुम्हाला सांगते, 16 करून घरात आता मुलगी, नाती, जावई, लेक, सून सगळ्याच्या वतीने म्हणून माझ्या 9 माळा परत वाढतात माताजी. हरी बोल, हरी बोल. मग दुसरं काय पाहिजे माताजी? हरी बोल. तुम्ही एवढं किती छान. आणि गोकुळ आहे माताजी, तुमचं किती छान गोकुळ आहे. मग सगळे करतील माताजी आणि तुम्ही करता आहात ना त्यांच्या वतीने, त्यामुळे विचारच करू नका. त्यामुळे तुम्ही छान करता आहात. एवढं गोकुळ आहे तुमच्या घरामध्ये छान. मग तुम्ही त्यांच्या माळा करा, तुम्ही त्यांच्यासाठी नामस्मरण करा. तुम्ही माध्यम आहात माताजी त्यांच्यासाठी, नाही का? हो बरोबर आहे, पण भोग बनवताना असं मला वाटतं, मी हा स्पर्श करत नाही माताजी, पण भोग करायचा म्हणलं तर रात्री मी सगळे आंघोळ करीन, फरशा गॅस धुईन, परत गोमूत्र नाहीतर गंगाजल शिपडून मग परत भोग बनवते, असं करते. मग ते जमतं का मग भगवंताला? एवढं करायचं. मग आता आपण तसं करायचं माताजी. ह्याच्या जे शास्त्रामध्ये दिलं आहे ना त्याप्रमाणे करा माताजी. तुम्ही एवढं सगळं स्वच्छता शौच करून करता मग नका मनात आणू काही. तुम्ही तुमच्याकडून करता आहात ना, मग प्रयत्न करत राहा माताजी. आणि जे योग्य असेल ते होईल तुमच्यासाठी. जे आता तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू द्याल पुढे किंवा तुम्हाला काही विचारलं असेल, जे आहे ते तुम्ही सांगा. तुमच्यासाठी योग्य असेल, भगवंताची कृपा असेल, तुम्हाला सगळं मिळेल माताजी. आणि तुम्हाला एकदा तुम्हाला जर मिळालं दीक्षेचं, एकदा तुम्हाला वरदान मिळालं किंवा आपण म्हणतो ना ते एक शिक्कामोर्तब म्हणून, मग तुम्ही तुमची भक्ती अजून अजून तुमची जास्त पातळीवर जाईल माताजी. हे सगळं हा माताजी आपण याचा विचार, आपण भगवंतांची प्रार्थना करत राहायची. बास माताजी. कर्म करत राहणं आपल्या हातात आहे. कर्माची फळं आपण बघण्याचं आणि आपल्याला ती कधी मिळतील, काय मिळतील याचा विचारच नाही करायचा. आपण फक्त भगवंतांसाठी सेवा आणि या सेवाभावातनं ह्या प्रत्येक माध्यमातून आपण ती सेवा करत राहायची माताजी. बाकी हो भगवंताची कृपा आहे सगळी. त्यामुळे विचार करू नका, काळजी करू नका. आणि कुटुंबियांसाठी खूप असं हे करू नका. तुम्हाला निश्चित तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न करत राहा. होईल माताजी. तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत. भगवंतांचे आशीर्वाद आहेतच. त्यामुळे खूप छान तुम्ही दीक्षेसाठी प्रयत्न करा. खूप शुभेच्छा आहेत आणि सगळं हरी होईल. बोल माताजी, तुमचं प्रार्थना भगवंत ऐकून, हरी प्रार्थना बोल, करा हरी बोल. माझ्याविषयी नक्की भगवंतांना. नक्की नक्की. हरी बोल, हरी बोल. खूप छान सेवा देता. तुमचा भाव इतका छान आहे माताजी. सगळं छान होईल. ठीक आहे. मुग्धा माताजींच्या संपर्कात राहा, त्यांच्याकडूनही गायडन्स घेत राहा. तर हो त्या माताजी. दीक्षेच्या दृष्टीने त्यांच्या संपर्कात राहा आणि त्यांच्याकडून नक्की मार्गदर्शन घेत राहा माताजी. ठीक आहे. हो माताजी. हरे कृष्ण. हरी बोल, हरे कृष्ण, हरे कृष्ण. So आपण थांबूया इथे. हरे मी कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. रेकॉर्डिंग थांबवते. मी प्रार्थना घेते आधी. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला हरिदास ठाकुर की जय. विश्वगुरु श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे हरे हरे, राम हरे राम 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 हरे राम हरे राम, हरे. राम हरे राम, हरे हरे. राम राम, हरे हरे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण सर्वांना. राम राम हरे. हरी बोल. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे हरे बोल. कृष्ण हरे माताजी, कृष्ण, हरे दंडवत कृष्ण प्रणाम, माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण सगळ्यांना. मी सगळ्यांची संमतीने मीटिंग एंड करते. हरे कृष्ण.